सध्या रमजानचा पवित्र महिना सुरू आहे. या महिन्यात प्रत्येकाकडून रोजाचं पालन केलं जातं. यात पहाटेच्या वेळी उपवास सुरू करताना सहरी केली जाते, तर सोडताना इफ्तार केला जातो. सर्व धर्मियांकडून इफ्तारच्या वेळी मेजवानीचं आयोजन करण्यात येतं. अशात 27व्या रोजाच्या उपवासाचे निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जामा मस्जिद माळेगाव येथे रविराज तावरे लाखे मित्र परिवाराच्या माध्यमातून इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्वप्रथम राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जातीवाद पक्षाचे समाजात असंतोष निर्माण करण्याचे षडयंत्र रोखण्यासाठी पुरोगामी विचारांची कास धरणाऱ्या शाहू फुले आंबेडकरांचा वारसा समर्थपणे चालवणाऱ्या व विकासाची ध्यास घेणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे हात अधिक बळकट करण्याचा विश्वास व्यक्त करत असताना येणाऱ्या काळामध्ये पाऊस पाणी मुबलक प्रमाणात होऊ व महाराष्ट्रात तसेच देशात शेतकरी व सर्व जनता गोवणा गोविंदाने नांदावी यासाठी प्रार्थना करण्यात आली आहे. तसेच सर्व समाज बांधवांची भेट घेत रमजानच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक दत्तात्रय येळे, बारामती तालुका मार्केट कमिटीचे माजी सभापती रमेश पाटील गोफणी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका कार्याध्यक्ष धनवान वदक, आयोजक रविराज तावरे, नितीन तावरे, कुलदीप तावरे, रवींद्र बोबडे, प्रताप सातपुते, ढाळे गुरुजी, लियाकांत तांबोळी, रियाज शेख, युसुफ पठाण, मौलाना अब्दुल्लम खान, रहिमान शेख, रसूल शेख, जियानी शेख, रियाज सय्यद, राजू शेख, वसीम शेख, इरफान शेख, हमीद शेख, मुस्ताक शेख, रमेश शेख, कुर्बान बागवान, शौकत शेख, बबन भाई, सलीम शेख, तौफिक शेख, मुबारक शेख, अलीम शेख, फिरोज डांगे, अरमान बागवान यांसह मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी आसिफ शेख, महाराष्ट्र न्यूज, बारामती.